नमस्कार मित्रांनो, विश्रांती क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मल्टी कलर तोरण। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। इथं मी 3 मीटरचा कॉर्ड डबल करून घेतलेला आहे। आता या कॉर्डवरती 1-1 मीटरचे 12 कॉर्ड अटॅच करून घ्यायचे आहेत। अशाच प्रकारे मी बाकीचे कॉर्ड पण इथं अटॅच करून घेणार आहे। इथं आपले सर्व कॉर्ड अटॅच करून झालेले आहेत। आता इथं अशा प्रकारे नॉट घालायचे आहेत।
आता उजवीकडील लास्ट कॉर्ड घेऊन त्या कॉर्डवरती सर्व कॉर्डनी एक एक करत पायपिंग करून घ्यायचे आहे। अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूला पण इथं पायपिंग करून घ्यायचे आहे। आता लास्ट कॉर्ड घेऊन त्यावरती पण आपण पायपिंग करून घ्यायची आहे। अशा प्रकारे इथं दोन्ही बाजूनी 4 लाईननी पायपिंग करून घ्यायची आहे। साइडचे कॉर्ड अशा प्रकारे इथं कट करून घ्यायचे आहेत। आता हे लास्टचे 2 कॉर्ड आहेत, हे कॉर्ड आणि बाजूच्या डिझाईनचे 2 कॉर्ड घेऊन तिथे एक नॉट घालायचे आहे। आता इथं बेल्स लावायचे आहेत। साइडचे जे कट केलेले कॉर्ड आहे ते अशा प्रकारे बॅक साइडला फिक्स करून घ्यायचे आहेत। एक नॉट घातलेली होती ते कॉर्ड पण आपण कट करून बॅक साइडला फिक्स करून घ्यायचे आहेत।